नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरील आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आज आपण आलो आदित्य रिसॉर्ट येथे आणि या आदित्य रिसॉर्टला आपण येऊ शकता। कल्याण मुरबाड महामार्ग आहे, त्या महामार्गावरती रायते गावाच्या पुढेच हा रिसॉर्ट आहे। पाहू शकता आपण रिसॉर्टबद्दल काही माहिती आहे या ठिकाणी। तर हा आहे रिसॉर्टचा मुख्य प्रवेशद्वार आणि या ठिकाणातून आपण आत जाऊ शकतो। या ठिकाणी बाईक पार्किंग, कार पार्किंगसाठी जागा उपलब्ध आहे। रिसॉर्टच्या आतमध्ये प्रवेश केल्याबरोबरच आपल्याला समोर हिरवगार निसर्ग पाहायला मिळते। हिरवीगार झाडी दोन्ही बाजूनी आपल्याला पाहायला मिळते आणि आतमध्ये आणखीन सुंदर असेल याची मला खात्री आहे। चला तर आता मित्रांनो, आपण आतमध्ये बघूया कशा प्रकारे रिसॉर्ट आहे। तर येथे काही पक्षी आपण पाहू शकतो पिंजऱ्यामध्ये आहेत, तसेच हा बदक देखील या ठिकाणी आहे। मित्रांनो, आपण समोर पाहू शकता सर्वांचं आकर्षण असलेलं हा जो घसरगुंडी आहे त्या स्विमिंग पूलमध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे आणि वरती आदित्य रिसॉर्ट सुंदर असं लिहिलेलं आहे आणि या ठिकाणी खूप सारे प्ले गेम देखील आहेत आणि ते देखील आपण बघणार आहोत। चला तर आपण आता हा रिसॉर्ट पूर्णपणे पाहूया। ज्यांना ज्यांना निसर्गाच्या सानिध्यामध्ये फोटो काढायला आवडतात त्यांच्यासाठी हा रिसॉर्ट एकदम उत्तमच आहे। तर त्यांनी नक्कीच या रिसॉर्टला व्हिजिट करावी। खूप सारी फुलं, खूप सारे व्हरायटीचे झाडं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील। येथे मित्रांनो लहान मुलांचे घसरगुंडी, सीसॉ तसेच ॲडव्हेंचर सारखे छोटे छोटे गेम या ठिकाणी उपलब्ध आहेत। पाहू शकता आपण। तर मित्रांनो, समोर आपण पाहू शकता या ठिकाणी आहे स्विमिंग पूल। मोठी माणसं असतील तर ती या ठिकाणी स्विमिंग करू शकतात। त्याचबरोबर समोर जे तुम्ही त्या खुर्च्या पाहता त्या ठिकाणी ते मस्त तुम्ही आराम करू शकता। पोहून आल्यानंतर तुम्ही इथे आराम करू शकता, निवांत पोहू शकता। खूप सुंदर या ठिकाणी हा स्विमिंग पूल आहे। आपण समोर आता पाहतात हा आहे रेस्टॉरंट। या ठिकाणी खूप मोठी भव्य अशी खाण्याची सोय आहे। खूप साऱ्या खुर्च्या, चेअर्स अवेलेबल आहे। तर आपण आतमध्ये जाऊन पाहूया मित्रांनो। बघू शकता आपण किती साऱ्या चेअर्स, टेबल्स या ठिकाणी अवेलेबल आहेत। एका वेळी आपलं पूर्ण कुटुंब जरी या ठिकाणी आलं तरी सर्वांची या ठिकाणी सोय होऊ शकते। मित्रपरिवाराला त्यांची देखील सोय होऊ शकते। आपण ही जी रूम पाहत आहात ही सुपर रिलॅक्स रूम आहे। या ठिकाणी हा आपण ओपन हॉल पाहत आहात। येथूनच मित्रांनो आता आपण आतमध्ये येतो आणि या ठिकाणी पाहत आहात सुंदर असा बेड या ठिकाणी उपलब्ध आहे। AC अवेलेबल आहे, वरती फॅन देखील अवेलेबल आहे आणि मास्टर बेडरूम असल्या कारणाने येथे आपण वॉशरूमची देखील सुविधा उपलब्ध आहे।
सुपर डिलक्स रूम असल्या कारणाने एकच ठिकाणी 2 बेडरूम पाहू शकता। हा दुसरा बेडरूम आहे। त्याच रूममधील इथे देखील AC आहे, फॅन आहे, त्याचबरोबर वॉशरूमची देखील सुविधा उपलब्ध आहे आणि समोरच एक खिडकी आहे। या खिडकीतून आपण बाहेरचा व्ह्यू नजारा पाहू शकतो। मित्रांनो, आता आपण 104 हा जो डिलक्स रूम आहे येथे आहोत। या ठिकाणी देखील सुंदर असा बेड आहे आणि AC देखील अवेलेबल आहे, फॅन अवेलेबल आहे। येथे मित्रांनो आपल्याला लगेज ठेवायला जागा आहे। तर हा आहे मित्रांनो फॅमिली कॉटेज रूम। तर या ठिकाणी 2 बेड अवेलेबल आहेत। आपलं कुटुंब असेल तर आपण या कुटुंबासमेत इथे येऊ शकता। टीव्हीची सोय आहे, त्याचबरोबर AC आहे, फॅन दोन्ही उपलब्ध आहेत, वॉशरूमची देखील सुविधा आहे, पाहू शकता आपण। टू 202 हा जो कॉटेज आहे मित्रांनो मोस्टली हा बनवलेला आहे कपल्ससाठी आणि आपण पाहू शकता अतिशय लक्झरीस असा याला लुक देण्यात आलेला आहे। येथे सुंदर असा बेड आहे, त्याचबरोबर AC देखील अवेलेबल आहे, 2 फॅन आहेत आणि टीव्हीची देखील सोय आहे या ठिकाणी। तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आदित्य रिसॉर्टचे मॅनेजर शिंदे दादा आपल्यासोबत आहेत। तर दादा, आम्हाला आपल्या रिसॉर्टबद्दल माहिती सांगा आणि येथे कस्टमर कशी येऊ शकतात? आपलं जे रिसॉर्ट आहे, आपल्या रिसॉर्टचं नाव आहे आदित्य ॲग्रो फॅमिली रिसॉर्ट अँड वॉटर पार्क। आपलं जे रिसॉर्ट आहे कल्याण मुरबाड हायवेला आहे। जे आपलं तुम्ही कल्याणवरून जर येणार असाल तर कल्याण मुरबाड हायवेला म्हणजे कल्याणपासून एक 10 किलोमीटर आहे, शहाड स्टेशनपासून एक 6 किलोमीटर आहे। जर बाय ट्रेन येत आहे तर तुम्हाला शहाड स्टेशन आणि टिटवाळा स्टेशन हे दोन्ही स्टेशन आपल्या जवळ आहे। शहाड स्टेशनपासून तुम्हाला शेअरिंग ऑटो पण अवेलेबल आहे, प्रत्येकी 30 रुपये शेअरिंग ऑटो अवेलेबल आहे। तिथून तुम्हाला डायरेक्टली आपल्या रिसॉर्टपर्यंत तुम्हाला ड्रॉप करणार आहे। जर तुम्ही बाय बाईक किंवा बाय कार येत आहे तर तुम्हाला कल्याण मुरबाड हायवे जो आहे त्या कल्याण मुरबाड हायवेजवळ रायते गाव आहे। रायते गावाजवळ आपलं जे रिसॉर्ट आहे ते स्थायिक आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व ठिकाणावरून आहे ना एक कनेक्टिव्हिटी भेटेल आपल्या इथे येण्यासाठी, म्हणजे सोयीस्कर आहे तुम्हाला येण्यासाठी। दादा, आपण इथे बुकिंग केल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या सोयी सुविधा मिळू शकतात? तर आपल्या इथे बघा वॉटर पार्क आणि वॉटर स्लाईड। वॉटर पार्क म्हणजे आता आपल्याकडे 2 स्विमिंग पूल आहे, एक मोठा स्विमिंग पूल आहे, त्यामध्ये वॉटर स्लाईड आहे। वॉटर स्लाईड आहे 5 प्रकारच्या, एक फॅमिली स्लाईड आहे आणि 2 मोठ्या आणि 2 लहान स्लाईड आहेत।
पोरांसाठी आणि मोठ्यांसाठी, ॲडल्टसाठी आणि लहान मुलांचा विचार करून आपण त्या स्लाईड बनवलेल्या आहेत. या व्यतिरिक्त आपल्याकडे 3 रेन डान्स आहेत. या व्यतिरिक्त वॉटरफॉल आहे. त्यानंतर बऱ्याच अशा ॲक्टिव्हिटी आहेत. गार्डन एरिया आहे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. लॉन आहे. बरेच त्या व्यतिरिक्त वायफाय सुविधा आहे. पूर्ण CCTV एरियाने कव्हर केलेला आहे आपण हा एरिया. या व्यतिरिक्त आपण यापुढे देखील ग्राहकांचा विचार करून ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी म्हणजे लाईक झिपलाईन म्हणा, एअर सायकलिंग म्हणा, क्लाइम्बिंग म्हणा, या व्यतिरिक्त रायफल शूटिंग हे पण आपण आता कस्टमरसाठी घेऊन येणार आहोत. या 10 दिवसात त्याचं उद्घाटन आपण करणार आहोत. या सर्व गोष्टी तुम्हाला इथे भेटणार आहेत. म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व काही एन्जॉय करता येणार आहे या ठिकाणी. तर तुम्ही या रिसॉर्टला या, आनंद तुम्ही इथे घेऊ शकता. इथे जेवणामध्ये आपल्याला काय काय मिळू शकते? जेवणामध्ये आता जेवणाची म्हणजे एकदम घरगुती पद्धतीचं आपल्याकडे जेवण असतं. रुचकर, पौष्टिक असं शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी या दोन्ही पद्धतीचं जेवण आपल्याकडे भेटणार आहे. त्याप्रकारे इंडियन, चायनीज, तंदूर या तिन्ही प्रकारचं जेवण तुम्हाला इथे उपलब्ध होऊन भेटणार आहे. तसेच आपण जे बाहेर जे हॉटेलमध्ये यूज करतात, मसाले बनवून ठेवतात, तसे आपण काही करत नाही. घरगुती पद्धतीचं जेवण तुम्हाला इथं भेटणार आहे. यामुळे कुठल्याही प्रकारची तुम्हाला हानी होणार नाही, फूड पॉयझन होणार नाही, याची आपण बारकाईने काळजी घेत आहोत. कस्टमरची एकदम बारकाईने काळजी घेत आहोत. त्यामुळे जेवणाच्या बाबतीत तुम्ही कुठलीही शंका करू नका. जेवण एकदम रुचकर आणि चविष्ट पद्धतीचे आपल्या इकडे जेवण भेटतं सर. आणि प्राइस काय किती स्टार्ट होते? प्राइस बघा, आपल्याकडे वन डेचे आणि स्टेचे पॅकेजेस आहे. वन डे म्हणजे जर तुम्ही वीक डेमध्ये येत आहे, सोमवार ते गुरुवारमध्ये येत आहे, तर वन डे म्हणजे 10 ते 5चं पॅकेज आहे. 1250 रुपये पर पर्सन, म्हणजे एका व्यक्तीचे 1250 रुपये आहे. त्यामुळे तुम्हाला सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळी चहा बिस्किट. जेवणामध्ये व्हेज, नॉनव्हेज या दोन्ही पद्धतीचं जेवण तुम्हाला भेटणार आहे. 10 ते 5चं हे पॅकेज राहणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला यामध्ये डिलक्स रूम देखील, AC रूम तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. जर कपल असतील तर 2500 रुपयाचं पॅकेज आहे. त्या 2500 रुपयामध्ये तुम्हाला जेवण आणि रूम या दोन्ही सुविधा भेटणार आहे. जर तुम्ही विकेंडला येत आहे, शनिवार रविवार येत आहे, तर वन डेसाठी 10 ते 5चं पॅकेज आहे 1500 रुपये, म्हणजे कपलचे झाले 3000 रुपये. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला जेवण आणि रूम हे दोन्ही गोष्टी तुम्हाला भेटणार आहे. जर तुम्हाला स्टेसाठी पाहिजे तर आपल्याकडे 2 पॅकेज आहेत. एक विथ वॉटर पार्क आहे, एक विदाउट वॉटर पार्क आहे. विथ वॉटर पार्कमध्ये तुम्हाला दोन्ही स्विमिंग पूलचा यूज करता येणार आहे. विदाउट वॉटर पार्कमध्ये ओन्ली स्विमिंग पूल आणि रेन डान्स हा भाग तुम्हाला यूज करता येईल. विथ वॉटर पार्कचं जे पॅकेज आहे 2500 रुपयाचं पॅकेज आहे शनिवार रविवारसाठी. पर पर्सन 2500 रुपयाचं पॅकेज आहे. त्यामध्ये ब्रेकफास्ट, लंच, डिनर आणि हाय टी हे सर्व इन्क्लूड असणार आहे. जेवणामध्ये व्हेज, नॉनव्हेज या दोन्ही पद्धतीचं जेवण तुम्हाला भेटणार आहे. 22 तासाचं हे पॅकेज आहे. टोटल 3 चेक इन टाईम आहेत आपल्याकडे. 12 वाजता पण चेक इन आहे, संध्याकाळी 5 वाजता पण आहे, 7 वाजता पण आहे. 12 वाजता जर चेक इन करताय तर तुम्ही, तर दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता चेकआउट असणार आहे. संध्याकाळी 5 वाजता करताय तर दुसऱ्या दिवशी 3 वाजता चेकआउट आहे. संध्याकाळी 7 वाजता करताय तर दुसऱ्या दिवशी 5 वाजता चेकआउट असणार आहे.